जंबूमाल्याने हलदुली पेरिली गो, तवा ती हलदुली लावणी लाविली गो, तवा ती हलदुली पिकली पिकली गो, तवा ती हलदुली पाट्याने भरली गो. अशा हल्दीची ढवला गाणाऱ्या ढवलारणीची आगळीकोळी लग्नात मोठे महत्त्व आहे. मात्र समाजाचा सर्वांगीण विकास होत असताना ढवलारणीची सांस्कृतिक परंपरा लोप पावण्याची भीती अभ्यासकांकडून व्यक्त होत आहे. फक्त नवी मुंबई, ठाणे, मुंबई या शहरी भागातच नव्हे तर भिवंडी, कल्याण, पनवेल, उरण या ग्रामीण भागातही लग्नविधीसाठी ढवलारणीसाठी खूप धावपळ करावी लागत आहे. आगरी कोळी समाजात पूर्वी 5 दिवस साजरे होणारे लग्न आता 3 दिवसात धूमधडाक्यात साजरे केले जाते. या दिवशी वेगवेगळ्या प्रकारे पारंपरिक विधी केल्या जातात. त्यात भिंती तांबडणे, हळद, उंबरवेळ बांधणे, चौक बसवणे, भात कुटणे, काकण बांधणे, नाणे अशा विविध विधी केल्या जातात. या सर्व विधी ढवलारीण ढवलागीत गाऊन करून घेते. बदलत्या युगात नव्या ढवलारीण तयार होत नसल्याने समाजात त्यांची वानवा आहे. ढवलारणीची पारंपरिक वेशभूषा, इतक्या गाण्यांचे पाठांतर, छातील ढवला सहज उपलब्ध न होणे, बिदागी ठरलेली नसणे, फक्त लग्न सराईत काम उपलब्ध आदी कारणांमुळे ढवलारणीची संख्या कमी होत चालली आहे, असे अभ्यासकांचे मत आहे. ढवलगीत म्हणजे काय तर धार्मिक व पारंपरिक विधी करून घेणारी महिला म्हणजे ढवलारीण. ती ढवलगीत म्हणजे ईश्वराची स्तुती गीते गाते. प्रत्येक विधीसाठी वेगवेगळे गीत असते. असे अंदाजे 100हून अधिक ढवले गीत आहेत. विधीची माहिती उलगडीत केली जाते. मैदाने आदरेला कोट तात्याच्या मेंढरा दावण्या गायले मामा ना बरे लवकर लवकर या. काका ते त्याच्या बाजा यातला मागे वरे काकण बांधोराय हो जडाया तलवार वाला. चला उभे राहा. दोघीकडे बघा, दोघीकडे बघा. हा इकडे बघा. उत्तम आम्हाला बोला इकडे बघ. बोला उत्तम. महिमाबाई गजानन मस्के. तुमचं गाव कोणता? इतिहास किती वर्षापासून तुम्ही धावणार आता? 40 वर्षा होती. 40 होती. मग पहिले वेळेला जुनेपणी लग्न किती दिवसाची असायची? पहिले किती दिवसाची लग्न असायची जुने तुमच्या राज्यामध्ये? 5 दिवस असायची तेव्हा. आणि आता? आता 3 दिवसांनी. आली काही लोक आता 1 दिवसाच लग्न करायला लागली. आता 1 दिवसावर लग्न आला. हो आता एक दिवसात करायला लागलं. मग संस्कृती लोप पावलीसारखा झाला आता. हो मग आता तुम्ही आहात समजा आता चालते तरी आहे ढवला, तुमचे नंतर ढवलारे होतील का नाही? कसा काय होतील का? त्याच्या ढवलाऱ्या कच्च्या आहे. आता होईल टाकून नाही तशा.